14वा गोवा मराठी चित्रपट महोत्सव पणजीमध्ये आजपासून सुरू होतोय आणि 2 दिवस जवळजवळ 20 चित्रपटांचं स्क्रीनिंग या फेस्टिवलमध्ये होणार आहे। त्यात जत्रा या चित्रपटाचं स्क्रीनिंग होणार आहे आणि त्यातील अभिनेते पार्थ भालेराव आज आपल्या सोबत आहेत। पार्थ, खूप खूप स्वागत तुझ्या स्टुडिओमध्ये। थँक्यू सो मच। थँक्यू। कसं वाटतं या चित्रपट महोत्सवामध्ये तुमचं पुन्हा एकदा 2022 मध्ये सुद्धा स्क्रीनिंग झालं होतं आणि आज 3 वर्षांनी पुन्हा एकदा तुमच्या चित्रपटाचं स्क्रीनिंग होत आहे। काय वेगळी फीलिंग असणार आहे या वेळेची आणि काय वाटतं पुन्हा एकदा गोव्यात येऊन? मला खूपच आवडतं गोव्याला यायला। म्हणजे आम्ही असे ट्रिपसाठी तर येतच असतो मित्र फेस्टिवलसाठी। मी हे चौथ्यांदा ह्या वेळेला आलो या गोवा फिल्म फेस्टिवल, मराठी फिल्म फेस्टिवलला। सो इकडचं सगळा कार्यक्रम त्यांनी जो अरेंज केला असतो तो खूपच चांगला असतो आणि इकडे कलाकारांना यायला आवडतंच इन जनरल। आणि आम्हाला यायला आवडतं ह्याचं कारण गोव्यातली लोक ही कला शकतात आणि ती कलाकारांना खूप छान वेलकम करतात। त्यामुळे आम्हाला इथं परत यायला खूप आवडतं। तुमच्या पहिल्या सिनेमाला नॅशनल अवॉर्ड मिळालं होतं बाल कलाकार म्हणून। त्यावेळेपासून ते आत्तापर्यंत जत्रापर्यंतचा जो प्रवास आहे, काय फरक आणि काय बदल जाणवतो तुमच्यातल्या अभिनेता म्हणून? वेगवेगळे चित्रपट, वेगवेगळ्या धाटणीचा अभिनय, वेगवेगळ्या धाटणीचे चित्रपट साकारताना शिकायला मिळतं प्रत्येक सिनेमाला। आणि कोइन्सिडेंटली असं आलं की फर्स्ट टाईम डिरेक्टर्सबरोबर मी खूप वेळा काम केलं आहे। म्हणजे अविनाश सर असतील, त्यांचा किल्ला पहिला होता। नितेश सरांबरोबर भूतनाथ, त्यांनी चिल्लर पार्टी केला होता पण त्यांचा सोल डिरेक्टर म्हणून भूतनाथ पहिला होता। विशाल सरांबरोबर बॉईज पहिला होता। सो मला कोइन्सिडेंटली असं आलं की फर्स्ट टाईम डिरेक्टर्सबरोबर खूप काम करायला मिळालं आणि त्यामुळे त्यांच्या प्रत्येकाकडून खूप काय शिकता आलं आणि खूप सिनियर ॲक्टर्स, सिनियर फिल्ममेकर्सबरोबर पण काम करतात। सो प्रत्येक प्रोजेक्टला नवीन काय शिकत गेलो आणि अभिनयातलं म्हणाल तर मी ते ज्यांच्याबरोबर काम करतो त्यांच्याकडून काय मिळेल त्याचे मी प्रयत्नात असतो नेहमी। सो अजूनही ती प्रोसेस चालूच आहे, त्यामुळे मला अजून नक्की माहीत नाही की मला काय मिळालं आणि काय नाही, पण माझी प्रोसेस अजून चालूच आहे। पण त्यातील मुख्य गोष्ट म्हणजे तुम्ही फक्त सिनेमा करत नाही तर तुम्ही नाटकही त्याच दमानं, त्याच जिद्दीनं करत राहताय। तुमची नाटकं पुण्यात, मुंबईमध्ये सुरू असतात। तुमचं एक नाटक निरंजन पेडणेकर यांच्यासोबत सुरू आहे। काय वाटतं, नाटक करणं आणि सिनेमा करणं कशी ऊर्जा मिळते पुन्हा एक वेगळा नवीन सिनेमा करायला, किंवा नाटकाचा किती फायदा होतो? माझी सुरुवातच नाटकातनं असल्यामुळे मला नाटक किंवा स्टेज ओव्हरऑल सोडवत नाही, तर त्यामुळे मी स्टँडअप पण करत असतो। स्टँडअप कॉमेडीचं चालू असतात माझे शोज पुण्यात, मुंबईमध्ये। सो नाटक करण्याचं म्हणजे आता मधली 2 वर्ष मी बऱ्याच प्रोजेक्ट्सला नाही म्हणत होतो, म्हणजे सिनेमांना नाही म्हणत होतो, कारण मला एकाच पद्धतीचे सिनेमे येत होते जे मला तेवढे करायचे नव्हते, कारण माझे ते करून झालेले हवे तेवढे, तर मला वेगळं काहीतरी हवं होतं। तर मी ती 1.5-2 वर्ष मग फक्त नाटकच केलं। त्याच्यामध्ये निरंजन सरांबरोबरचं असेल या सर नावाचं, ज्या नाटकासाठी मला झीचा मिळाला, बेस्ट ॲक्टर मिळाला, त्या झी गौरवचा। सो नाटकाने मला असं होतं की मी माझ्या रूट्सपाशी जातो परत आणि सिनेमामधली काय म्हणू आपण, एक थोडं जे प्लॅस्टिक असणं जे असतं तर ते निघून जातं, रॉनेस परत येतो आणि नाटकामुळे मला वाटतं धीटपणा परत येतो आपल्यामध्ये। तर अभ्यासाची सवय लागते, कामाच्या अभ्यासाची, तर त्यामुळे मी जमेल तेव्हा नाटकाकडे परत जातच असतो। बरोबर, बॅक टू बेसिक्सकडे जाणं गरजेचं। हो, म्हणजे लर्न करून अनलर्न करून परत रिलर्न करणं, ती प्रोसेस सतत करण्यासाठी मी नाटक चालू ठेवतो। बरोबर, जसं तुम्ही सांगितलं की मित्रांबरोबर फिरायला येण्यासाठी किंवा फेस्टिवलच्या निमित्तानं तुम्ही खूपदा गोव्यात येता। काय आवडतं गोव्यातलं? खाद्य संस्कृती असेल, बीच असेल, जंगलं असतील, आमच्या इथली अभयारण्य आहेत, काय आवडतं आणि कुठे तुम्ही फिरलाय आत्तापर्यंत? आम्ही गोव्याला खूप फिरलो आहे। म्हणजे कलंगूट बागाला तर म्हणजे नेहमीच येणं जाणं होतंच, पण आरंबोळ असेल किंवा अजून म्हणजे खालच्या बाजूला मला जायला जास्त आवडतं। तिकडे साऊथ गोव्याला जायला जास्त आवडतं, कारण तिकडे फार टुरिस्ट कम्पॅरेटिव्हली कमी असतात, तर त्यामुळे तिकडे शांत जागा बऱ्याच आहेत आणि तिथे ॲक्च्युअल गोवन कल्चर तिकडे बघायला मिळतं आणि मला खायला प्रचंड आवडतं जनरलच। सो गोवन फूड तर त्यातून मला सगळ्यात आवडतं, कारण इथला राईसचं टेक्स्चर वेगळं आहे, त्याचा स्मेल वेगळा आहे। सो मला इथला राईस आवडतो। स्क्विड्स मला इथले, म्हणजे मी स्क्विड गोव्यात आल्यावरच खातो। मला कोकणातही स्क्विड्स आवडत नाहीत, मला गोव्यातले स्क्विड्स आवडतात। रवा फ्राय स्क्विड जे मिळतात गोव्यात ते मला कुठेच मिळत नाही। सो मी काल दुपारी लँड झालो, मी पहिलं लंचमध्ये मी स्क्विडच पहिले मागवले। सो खाणं तर मला गोव्यातलं प्रचंड आवडतं आणि ते सोडून इथलं हवेमध्ये जे एक निवांतपणा आहे किंवा हवेचं असं की जरा बस रे, सो सुशागतपणा, सुसेगात, सो ते मला प्रचंड आवडतं। त्यामुळे मी असं जमेल तेव्हा पळ काढून गोव्याला येत असतो आम्ही मित्र। सो हे गोव्याची ही वॉर्मथ आहे तर ती आम्हाला हवी असते नेहमी। बरोबर। 14वा गोवा मराठी चित्रपट महोत्सव जत्रा या चित्रपटाचं स्क्रीनिंग इथे होणार आहे, त्यासाठी खूप शुभेच्छा आणि तुमच्या भविष्यातील वाटचालीसाठी सुद्धा खूप शुभेच्छा। देव बरे करू।